Hello student, in standard 10 science 1 chapter number 8 metallurgy. In this metallurgy chapter we are learning about the various types of the metals, non-metals and metalloids. Today here we learn about chemical properties of non-metals and ionic compounds. So, non-metals are the collection of the elements having the less similarity in the physical and chemical properties. Non-metals also called as a electronegative element, as they form negatively charged ions by accepting electrons. नॉन-मेटल हे जे असतात हे मेटल सारखे ज्यांच्या काही लक्षणं असतात, मात्र त्याच्यामधल्या काही फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टीज ज्या असतात त्या कमी दर्शवत असतात. नॉन मेटल्स ऑल्सो कॉल्ड ॲज अ इलेक्ट्रोनिगेटिव्ह, म्हणजे ते काय करतात, इलेक्ट्रॉन्स हे देऊन टाकतात. म्हणजे निगेटिव्हली चार्ज आयन्स बाय ॲक्सेप्टिंग इलेक्ट्रॉन्स ते निर्माण करतात. बघा इथे CO2 कम्प्लीट कंबशन, याच्यामध्ये तो कार्बन आणि ऑक्सिजन यांचा संयोग होऊन जातो. Non-metals combines with oxygen to form the oxides. Twice CO2. Partially combustion. थोडा कमी प्रमाणातलं त्यांचं कंबशन होत असतं, त्याला न्यूट्रल असं म्हणतात. तर कार्बन मोनॉक्साईड तयार होत असतो. सल्फर आणि ऑक्सिजन यांचं कंबशन होतं, SO2 हा ॲसिडिक तयार होत असतो. The reaction of non-metals with water. Generally the non-metals do not react with water except the halogen. पाण्याबरोबर त्याची रिॲक्शन कमी होते हॅलोजन सोडून. हॅलोजन म्हणजे कोणते? क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन आणि फ्लोरीन यांचा समावेश होत असतो. तर क्लोरीन बरोबर पाण्याची रिॲक्शन होताच आपल्याला तिथे हायपोक्लोरस ॲसिड असं त्याला म्हणत असतो. हायपोक्लोरस ॲसिडची निर्मिती झाल्यानंतर HCl सुद्धा त्याला पासून मिळत असतो. रिॲक्शन ऑफ द डायल्यूट ॲसिड विथ नॉन मेटल्स. जनरली द नॉन मेटल्स डू नॉट रिॲक्ट विथ द डायल्यूट ॲसिड. हॅलोजन आर एक्सेप्शन फॉर दिस. हॅलोजन जे आहे ते त्याच्यापासून एक्सेप्शन आहेत. नॉन मेटल्स डू नॉट रिॲक्ट विथ डायल्यूट ॲसिड, त्यांची डायल्यूट ॲसिड बरोबर पण रिॲक्शन होत नाही. आता वॉटर, त्यानंतर आपण ॲसिड बरोबर बघतोय, त्यानंतर आपण हायड्रोजन बरोबर बघतो, जी तिथे आपण मेटल्समध्ये पाहिले होते ते. तर हायड्रोजन्सची रिॲक्शन होत असते. क्लोरीन रिॲक्ट्स विथ द डायल्यूट हायड्रोब्रोमिक ॲसिड बाय द फॉलोइंग रिॲक्शन. हायड्रोब्रोमिक ॲसिड, क्लोरीन आणि हायड्रोब्रोमिक ॲसिड, आणि आपल्याला इथे HBr आपण म्हणतो, आणि हायड्रोक्लोरिक ॲसिड तयार होत असतो ॲक्वियस सोल्युशन, आणि ब्रोमीन हा वेगळा होत असतो. रिॲक्शन ऑफ द नॉन मेटल्स विथ हायड्रोजन under certain conditions such as the proper temperature, pressure, uses of the catalyst. हायड्रोजन आणि सल्फर, नायट्रोजन आणि H2, तर ह्यामधून त्यांचा आपल्याला बदल दिसतो. कॅन दिस इन्फॉर्मेशन कॅन बी कॉल्ड ॲज ऑक्सिडेशन. काही प्रश्न विचारलेले आहेत. तर आपण आता पुढेच्या भागामध्ये बघतोय की आयोनिक कंपाऊंड. आयोनिक कंपाऊंड काय असतं? Ionic compound, the compound formed from the two units, namely cation and anion, are called as a ionic compound. Ionic बंध ज्याला म्हणतो, ज्या बंधांनी धन आणि ऋण असे दोन प्रकारचे आयन्स जे असतात ते एकमेकांना त्यांच्यामध्ये बंध निर्माण करून राहत असतात, संयोगाने राहत असतात, त्यांना आपण आयोनिक कंपाऊंड असं म्हणत असतो. द आयन कटायन अँड अनायन. कटायन मीन्स द निगेटिव्ह चार्ज असतो आणि अनायनवर पॉझिटिव्ह चार्ज असतो, ऑपोजिटली चार्ज. दे आर द इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन देम. त्यांच्यामध्ये एक इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतं आणि त्यालाच आपण आयोनिक बॉन्ड असं म्हणत असतो. दॅट इज द कटायन अँड अनायन आर कॉल्ड एज द अट्रॅक्शन बॉन्ड इज नोन एज अ आयोनिक बॉन्ड. That is, the number of the cation and anions in the compounds are a magnitude of the electric charge on them, in such that the positive and negative charges balance each other. As a result, ionic compound is electrically neutral.
हे याच कॅटायन आणि अनायन यांच्या संख्येनुसार त्यांच्यामध्ये जे इलेक्ट्रिक चार्ज असतात त्यांची एक विशिष्ट गतीनुसार ते युनिटनुसार एकमेकांमध्ये बॅलन्स करून राहत असतात आणि मग त्याने तो आयनिक कंपाऊंडचा जो इलेक्ट्रिकली प्रभार जो असतो तो न्यूट्रल होत असतो, कारण एक धन एक ऋण यांची एक बॅलन्सिंग करूनच त्याचं एकूण जे युनिट असेल, मॅग्नेट्यूड असेल ते ठरत असतं. आयनिक कंपाऊंड ऑफ द क्रिस्टलाइन इन नेचर, ते क्रिस्टलाइन स्वरूपातले असतात. दे हॅव द डेफिनेट शेप अँड आर द स्मूथ अँड शाईन, ते विशिष्ट प्रकारचा त्यांचा शेप आहे आणि ते स्मूथ आणि शायनी स्वरूपातलं. द रेग्युलर अरेंजमेंट ऑफ द आयन in the solid ionic compound is responsible for the crystalline nature. The arrangement of the ion is different in different ionic compound. वेगवेगळ्या आयनिक कंपाऊंडमध्ये ही त्याची रचना वेगवेगळी असते. Therefore, the shapes of the ion in a crystal is the attractive force between the oppositely charged ion and the repulsive force between the similarly charged ions. Because of this, the general crystalline structure has a negative ion arrangement around a positive ion and the positive ion arranged around a negative ions. Two of the important factors responsible for the certain crystal structure are, as it is, the size of the positively and negatively charged ions and the magnitude of the electrical charge on the ions. तर त्याच्यावरचा जो चार्जचा जो साईज असेल, किती प्रभार आहे त्याच्यावर, त्यानंतर त्याचं एकूण युनिट काय आहे, चार्जच्या संदर्भातलं मॅग्नेट्यूड, या दोघांवर हे संपूर्ण फॅक्टर्स अवलंबून आहे. कारण ज्यावेळेस त्यांच्यामध्ये संयोग बंद होत असतो तेव्हा बंद होत असताना त्याचं जे स्ट्रक्चर आहे त्या स्ट्रक्चरची अरेंजमेंट जी आहे ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते की धन आणि ऋण किंवा ते धन आणि ऋण यांच्यामध्ये आकर्षण असतं आणि ऋणमध्ये प्रतिकर्षण असतं. The electrostatic attraction in neighboring ions opposite charges are very strong. That's why the melting point of the ionic compound are high. And also the ionic compound are hard and brittle. शिवाय ते हार्ड पण असतात आणि ब्रिटल पण असतात. हार्ड म्हणजे काय, कठीण, आणि ब्रिटल म्हणजे ठिसूळ. म्हणजे या दोन्ही प्रकारामध्ये त्यांच्यामध्ये आपल्याला दिसून येत असतं लक्षणं, आणि त्यांचा मेल्टिंग पॉईंट हा हाय असतो. तर प्रॉपर्टीज काय काय आपल्याला सांगता येतील त्याविषयी आपण चर्चा करूया. तर प्रॉपर्टीजविषयी त्यांनी आपल्याला काही प्रयोगांचा भाग दिलेला आहे. तर प्लेस अ सॅम्पल वन ऑफ द सॉल्ट, दॅट इज केमिकल दिलेलं आहे, सोडियम क्लोराईड, पोटॅशियम आयोडाईड, बेरियम क्लोराईड, अँड फ्लेम ऑन द बर्नर. रिपीट द प्रोसिजर युझिंग द अदर सॉल्ट्स. प्रत्येकाचं एक त्याच पद्धतीने आपण रचना करून घ्यायची. या पद्धतीने तो प्रयोग आपल्याला करायचा आहे. असेंबल्स इलेक्ट्रोलायटिक सेल बाय युझिंग द बीकर. हा याच्यामध्ये बघा दुसऱ्या याच्यामध्ये पण आपल्याला कंडक्टिव्हिटी ऑफ द सोल्युशन्स, त्याच्या सॉल्ट सोल्युशन, ग्रॅफाईट रॉड्स वापरायचे आहेत बीकरमध्ये आणि एक लॅम्प ठेवायचा. द असेंबल अँड इलेक्ट्रोलायटिक सेल बाय युझिंग द बीकर अँड द connecting the carbon electrodes to the positive and negative terminal of the cell. Dip the electrodes in the solution, any one of the salt. त्याच्यातलं जे आपण घेतलं, सोडियम क्लोराईडचं असू दे, पोटॅशियम आयोडाईडचं असू दे, बेरियम क्लोराईडचं असू दे, तर त्यापैकी एक सोल्युशन आपण घ्यायचं. तर त्याच्यातून आपल्याला काय करणार, लॅम्प ग्लो होण्याचा प्रयत्न होईल. चेक दिस विथ ऑल सॉल्ट्स ॲज वेल. तर आपण ह्या लक्षणांचा आपण आता विचार करूया. तर याच्यात काय होतं, तर साधारणपणे जनरल प्रॉपर्टीज यांनी दिलेल्या आहेत त्या आयनिक कंपाऊंडचा. हे पण महत्त्वाचे, अत्यंत महत्त्वाचे 5 प्रॉपर्टीज आहेत, त्यांचं आपण थोडक्यात चर्चा इथे करूया. द अट्रॅक्टिव्ह फोर्स बिटवीन द पॉझिटिव्ह अँड निगेटिव्हली चार्ज आयन इज अ स्ट्रॉंग, देअरफॉर द आयनिक कंपाऊंड एक्झिस्ट इन अ सॉलिड स्टेट आर द हार्ड. तर यांच्यामध्ये आपल्याला बघा की पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह चार्ज आयन आपल्याला स्ट्रॉंग असतात, म्हणून त्यांचं आयनिक कंपाऊंड हे अत्यंत स्थायी स्वरूपातलं आणि हार्डमध्ये आपल्याला आढळून येतं. द आयनिक कंपाऊंड आर द ब्रिटल अँड कॅन बी ब्रोकन इन टू पीसेस बाय अप्लाइंग प्रेशर. ते ठिसूळ असतात, त्यांच्यावर जरा प्रेशर आला तर ते तुटू शकतात.
The intermolecular force of the attraction is high in ionic compound and the large energy is required to overcome it. Therefore, the melting and boiling point of the ionic compound are the high. त्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये बॉइलिंग पॉईंट मेल्टिंग पॉईंट असतो, कारण त्यांच्यामधलं इंटरमोलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन हे जास्त असल्याने त्याच्यामध्ये लार्ज एनर्जी इज रिक्वायर्ड टू ओव्हरकम, आणि म्हणून त्यांना त्यातून बाहेर येण्यासाठी मोठ्या प्रमाणात एनर्जी हवी असते, म्हणून त्यांचा मेल्टिंग पॉईंट बॉइलिंग पॉईंट हा हाय असतो. आयनिक कंपाऊंड आर द वॉटर सोल्युबल, ते पाण्यामध्ये सहज विरघळू शकतात. दिस इज बिकॉज द वॉटर सोल्युबल ओरिएंट इन अ पर्टिक्युलर manner around ions separated by dissociation process. As a result, no force of attraction is established between them around the water molecules. The intramolecular attraction, the aqueous solution of the ionic compound are formed. The ionic compound are however soluble in solvent like kerosene, petrol. This is because unlike water and the new attractive force cannot be established in this solvent. The ionic compound cannot conduct electricity when the solid state. जेव्हा ते स्थायू रूपात असतात त्याच्यातून विद्युतधारा वाहून नेली जात नाही, पण ते द्रवरूपमध्ये विरघळल्यास त्यातून ते जाऊ शकते. This is the state that cannot leave the any places. However, in the fuse at the molten state they can conduct electricity. जर ते वितळलेल्या स्वरूपात असतील तर त्याच्यातून विद्युतधारा जाऊ शकते. As this the state of the ions are the mobile. The aqueous solution of the ionic compound conduct the electricity as they certain the dissociated ion on the passing current through the solution. The ion moves to the oppositely charged electron due to the electrical conductivity is fused and dissolve. The state of ionic compound are called as electrolytes. तर काही कंपाऊंडचं तिथे नावं दिलेली आहेत. ते आयनिक नॉन आयनिक आहेत, ते इथे दिलेले मेल्टिंग पॉईंट आणि बॉइलिंग पॉईंट सुद्धा तुम्हाला या तक्त्यामध्ये दिसून येत आहे. तर अशा रीतीने याची आपण नक्कीच माहिती लिहून घ्या, वाचून घ्या. धन्यवाद.